नमस्कार। आज मी तुम्हाला घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यामध्ये पोहा कटलेट बनवून दाखवणार आहे। त्याच्यासाठी मी पोहे घेतलेले आहेत। हे 1.5 वाटी पोहे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। धुतल्यामुळे नरम झालेले आहेत, बघू शकता। 2 बटाटे घेतलेले आहेत, ते उकडून घेतलेले आहेत मी। तर चला आता आपण पोहा कटलेट बनवायला घेऊया। तर तुम्ही बघू शकता पोहे छान असे नरम झालेले आहेत आपले। आता मी हे बटाटे आहेत ना त्याच्यामध्ये घालून घेते आणि हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता बटाटा आणि पोहा छान असे मिक्स करून झालेले आहेत। आता मी याच्यामध्ये हा एक मोठा कांदा बारीक करून घेतलेला आहे, मी तो घालून घेते। तिखट मिरची आहे, 3 मिरच्या आहेत बारीक कापून घेतलेल्या आहेत। धने जिऱ्याची पूड आहे, हे 1 चम्मच आहे। गरम मसाला आहे अर्धा चम्मच। हळद आहे पाव चम्मच। लाल तिखट आहे पाव चम्मच। चवीप्रमाणे मीठ आणि ही कोथिंबीर आहे। आणि हे 2 चम्मच तांदळाचं पीठ आहे ना, ते पण घालून घेऊया। आणि हे परत आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे सर्व। तर तुम्ही बघू शकता छान असं आपलं मिश्रण मिक्स झालेलं आहे। आता मी कटलेट बनवायला घेते। तर बघू शकता छान असा आपला कटलेट बनवून तयार झालेला आहे। तर चला आता मी साईडला ठेवून देते। तर तुम्ही बघू शकता छान असा आपला कटलेट बनवून तयार झालेला आहे। अशाच प्रकारे आता आपल्याला सर्व कटलेट बनवून घ्यायचे आहेत। चला तर आपले कटलेट बनवून झालेले आहेत। आता मी फ्राय करायला घेते। पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे। आता मी पॅनमध्ये 2 चम्मच तेल घालून घेते। जास्त नाही घालायचं आपल्याला, 2-3 चम्मचच तेल घालून घ्यायचं आहे। कमी गॅसवरच आता शिजवून घ्यायचे आहेत कटलेट। चला तर आपले 3-4 मिनिटं झालेले आहेत। आता आपण पलटून घेऊया कटलेट। तर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे एका साईडने। आणि कमी गॅसवरच मी शिजवून घेते, गॅस फास्ट केलेला नाहीये। कमी गॅसवरच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत। तर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे एका साईडने। आता परत आपल्याला दुसऱ्या साईडने शिजवून घ्यायचे आहेत कमी गॅसवरच। चला तर 3-4 मिनिटं झालेले आहेत। आता आपण कटलेट आहेत ना ते पलटून घेऊया। बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे। छान असे आपले कटलेट पण शिजलेले आहेत, बघू शकता। आता आपल्याला फक्त 2 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत। पलटलेत ना म्हणून 2 मिनिटं आता आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत। चला तर पलटून 2 मिनिटं झालेले आहेत। आता मी काढून घेते। बघू शकता किती छान असे आपले कटलेट बनवून तयार झालेले आहेत। तर तुम्ही बघू शकता कमी तेलात आणि मोजक्या साहित्यामध्ये छान असे आपले गरमागरम पोहा कटलेट बनवून तयार झालेले आहेत। आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।